50 रुपये दोघांचे 100. आणि एका जर कापून मीठ लावून खालास ना एक नंबर लागता. आणि हे फकाचे घर सुद्धा असतात. हे किती रुपये आहोत? अंधेरीच्या तिकीट काउंटरला जेवढं असं ना रेल्वे स्टेशनला फॅन तेवढं मोठं फॅन लावलं असं. म्हणजे मच्छी मार्केट किती मोठं असं बघा. वरती त्याचे सगळे चिकन शॉप चिकन मटनवाले वरती असत आणि खाली सगळे मच्छी मार्केट असत. मच्छी मार्केटवाले. कोकणातील आठवडी बाजारच्या सीरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, वेंगुर्ल्यामध्ये आत्ता मी येलो आहे. आज असा रविवार आणि आपल्या कोकणामध्ये ना रविवारचे भरपूर बाजार असतात. सो आता मला एकाच रूटला कांबळेवीर बाजार मिळालो हा. वेंगुर्ले बाजार आणि आपलं शिरोड्याचं बाजार ते एकाच रूटचे बाजार असत. सो आपल्याक तिन्ही कवर नाही करूक मिळायचे, पण बघूया कुठचो कवर करूक मिळता तो तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करते. सो आत्ता जो आहे ना सीझन आहे ना ह्यो करवंदा आंबे किंवा इतर चिंच वगैरे कैरी ह्या सगळ्याचो सीझन असा. सो ता आपल्या बाजारामध्ये तापण बघूक मिळतला. आपण बघूया अजूनही कोकणी मेव आपल्या काय काय बघूक मिळता तो. सो जास्त वेळ न घालवता आपण वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये जाऊया. मी तुमका तो दाखवण्याचा प्रयत्न करते. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोंद्रवे नावाचा इंस्टाग्रामला पेज असा त्याचासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट जाऊया वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये आणि तिथून आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. आपण आता पोचलो हनुमान नाक्यावर. तर ह्यो कुडाळ साईटी किंवा सावंतवाडी साईटीक रस्तो गेलो आणि ह्यो वेंगुर्ला म्हणजे मेन त्यांचा मार्केट आहे ना तिकडे रस्तो गेलो. पुढे ज्या मालवणमध्ये पण आपल्याला जाऊक मिळता, शिरोड्यात पण जाऊक मिळता वेगवेगळ्या. ह्या स्टॉपवरचा मंदिर असा ना हनुमान मंदिर आतमध्ये मी तुमका दाखवते. एवढं सुंदर मंदिर असा ना आतमध्ये किती भारी वाटतं बघा. एक नंबर वाटतं. इकडे समोर मारुतीरायाची मूर्ती असा आणि आतमध्ये गेल्यानंतर ना श्रीराम जय राम जय जय राम ह्यो आतमध्ये स्पीकरवर चालू असत छोट्या आवाजात. ऐकून ना एवढं भारी वाटतं ना. आणि आजूबाजूक बघा त्यांनी कसं मस्त एकदम म्हणजे नक्षी काम वगैरे केल्याने आहे ना आतमध्ये मंदिरामध्ये. वरती झुंबर वगैरे लावल्याने. आणि ही जी तुमका दिसतात ना ही मंदिरं असत. वेंगुर्ल्यामध्ये हनुमान मंदिरं किती असत ना त्याचे सगळ्यांचे ॲड्रेस असत इकडे लिहिलेले आहे बघा. वाचा तुम्ही. टोटल 22 मंदिरं असत. मठ, स्वयंभू, विनायक रेसिडेन्सी कॅम्प, रहाटाची वीर, कुबलवाडा असे ना वेगवेगळे स्टॉप लिहिलेले असत. हे बघा तुम्ही पॉज करून वाचू शकता. टोटल 22 मंदिरं असत. आणि हे इकडनं चालू केलं असणार तुम्ही तर हनुमान चालीसा ही लिहिलेली आहे बघा. सुंदर मंदिर आहे. एक नंबर मंदिर. आणि इकडे बसल्यावर एवढा शांत वाटतं ना, थंड वाटतं एकदम मस्त. आता इथून आपल्या पुढे बाजारात जाऊचा समोरच्या साईडला. तर चला. तर मगाशी आपण होतो ना आता समोर दिसतात बघा हनुमान मंदिर. तिथून सरळ इलो ना इथपर्यंत ह्यो एक नाको असा. ह्यो रस्तो खंय जाता माहीत नाही मला. बहुतेक कॅम्पाकडे जात असत. तर इथून पुढे बाजार चालू झालेलो असा. आणि इकडनं पहिलीच गावठीची दुकानं असत. आपण बघूया त्यांच्याकडे काय काय येईल आता. केवढं बघा. किती रुपये मधलं आहे? 50 रुपये. या देवाक घालतात. गजऱ्या बिजऱ्या धारा बिरात घालतात. माळतात पण हे बघा केवढ्याचा. आणि 50 रुपये आहे. मस्त वास आहे त्यांका. म्हणजे भाजीची केळीसुद्धा असते बघा. हे किती रुपये आहेत? 200चे वाटे लावलेले आहेत मस्तपैकी. बघा
काय पुसलेली ना काय ना. बिये काढलेला आजची आंबट आहे आजची बघा. घरची ती. 150 रुपयाचं एक आहे तो. हे पडले. आणि मीठ लावून ठेवल्यानंतर रवतात ना ती वर्षभर. हो. काय एक ना. जाडा मीठ लावून ठेवलं जाते का ती वर्ष 1.5 वर्ष आरामात रवतात, काही होत नाही ते का. आणि बिये काढल्यामुळे ते जास्त त्याची थोडी व्हॅलिडिटी वाढली आहे. आणि हे किती रुपये आहेत? 350 रुपये किलो. किलो आहेत ते. अच्छा, दोघांचे किती? 100. आबोलीचे गजरे बघा मस्त आहेत केलेले. 50 रुपये दोघांचे 100. भारी केलं. कोणी केलं? तू केलं? मी केलं. मस्त काय लागला? मस्त. आणि वेणी हे बघून हे दाखव. हां, हे ह्याचे विणलेले ते. ह्या ह्याचा वापरलेलो आहे दोरो. केळीचा. केळीचा. आता केळीचं दोरो वापरलेलो आहे बघा करून मस्त त्याची. भारी केलं मी. आणि त्याच्यात विणलेले होते. एक नंबर. समोर जी इमारत दिसताना ती सागर रत्न मच्छी मार्केट. त्यानंतर भाजी मंडई नगर परिषदेची, वेंगुर्ला नगर परिषदेची भाजी मंडई. आणि इकडे नगर परिषद अशी मोठी बिल्डिंग आहे बघा. आणि तिकडे सगळं बाजार भरता. इथून आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा ना ही पण वेंगुर्ला नगर परिषद, वेंगुर्ला हे समोर होती. इथून आतमध्ये गेल्यावर सुद्धा तिकडे भाजीची दुकानं असत. तिथे आपण जाऊया, बघूया. आणि त्यानंतर मग पुढे आपण भाजी मंडईमध्ये काय काय तिकडे सगळे गावठी आयटम असतात. आपण गेल्या वेळीच्या बाजारामध्ये पण बघितलेलं तिकडचे जे वस्तू होते ते. आणि गेल्या वेळी आपण इलेलो ना तेव्हा बाजार आटपलेलो यांचं, म्हणजे थोडे लेट इलेलो. पण आज लवकर इलो आपण सकाळी उठून. सो आतमध्ये जाऊया आणि बघूया आता कुठचे भाजी वगैरे आहेत काय. आपलं मेन फोकस गावठीवर असा. फळा बघा कसली मस्त आणलेली आहेत, मोठी मोठी. पेरू तर एक नंबर. दादा पेरू कसे? 100 रुपये किलो. 100 रुपये किलो. सफरचंद तर एक नंबर क्वालिटी आहे. मस्त. मेन रोडवरनं आतमध्ये येईल आहे. तो जो दिसता ना समोर आपल्या मेन रोड, त्याच्यावरनं आतमध्ये येईल आहे. आणि परत इथून तसंच दोन्ही साईड रस्ते गेले आणि तिकडे पण दुकानदार थांबलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 1-2 गावांचे बाजार भरतात ना तेवढं हे एका ह्या पॅसेजमध्ये बाजार भरलेलं आहे बघा. या साईटिक पण असत, या साईटिक पण असत, या साईटिक पण असत, सगळ्या बाजूक असत. आणि इकडे सध्या आता कसा मिरचीचं सीझन असं चालू, मसाल्याचं. त्यामुळे मिरचीवाले वगैरे ते बघा तिकडे येईल आहेत सगळे. पुढे काय आपली रोजची भाजी डेली यूजमध्ये लागणारी. तर चला रिटर्न आता बघूया आपण पाठी जाऊन गावठीमध्ये काय काय येईल. आता भाजी मंडईमध्ये जाऊया चला. काकांकडे खोबरेल तेल आहे बघा मस्तपैकी. ही 700 ग्रॅमची बॉटल आहे, म्हणजे अर्धा लिटरची बॉटल आहे. ही पण पूर्ण भरलेलं आहे त्याच्यामुळे 700 ग्रॅम आणि 300 रुपये बॉटल. त्यानंतर हे नारळ पण बघा किती मस्त आहेत. हो कसं नारळ? 70 रुपये नारळ. 70 रुपये नारळ. 40-50 70 रुपये ह्या वर्षीचा नवीन रेट असा ह्यो. आणि 300 रुपये म्हणजे जवळपास लिटरला 600 रुपये लिटरला पडता ना की कमी पडता? हो, म्हणजे लिटरला किती पडता? एक साधारण 500 रुपये, 500-550 पडत. हो, 550पर्यंत जातीला खोबरेल तेलाची प्राईस होती. चिंच बघा पॅक केलेली या पिशवीमध्ये. आणि 1 किलो असा ही 300 रुपये किलो जो रेट असा इथं. किती चिंच आहे बघा, भरपूरशी. 1 किलो मापाचा आहे त्याच्यात. हो, 1 किलोची चिंच आहे बघा. सुरण बघा केवढं मोठं वाहतो. साधारण एक
7 ते 8 किलोचो असतात ना. 7-8 किलोचो असतात, जड असतात तो सुरण. आणि इकडे रताळी सुद्धा होती बघा, चिंच असा. हे सगळे गावठी प्रोडक्ट आहेत आपले, हे कोकणी प्रोडक्ट. त्यानंतर तिकडे कणगे सुद्धा असतात. गावठीवर एकाक ना करांदे हवे होते, पण करांदे माका खयच दिसले नाही. 2-3 बाजार फिरलं इथे. त्यासाठी एक मोड काढलेला धान्यसुद्धा असा. गावठीवरनं तुमका जर काय ऑर्डर करत असत ना, तर खाली जो नंबर आहे ना, कॉन्टॅक्ट नंबर, त्याच्यावरनं तुम्ही ऑर्डर करू शकतास. आपल्याकडे गावठी प्रोडक्ट 50पेक्षा जास्त प्रोडक्ट असत. तर हे पण तुमका मी दाखवते काय काय आहे इकडे. वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला ह्या इमारतीच्या आपण बाहेर असो. आणि इकडे पण बाहेर ना, ह्या इमारतीच्या बाहेरच बघा सगळे गावठी वस्तूचे दुकानं लागली आहेत. ही सगळी दिसतात तुमका, ती गावठी वस्तूची दुकानं असतात. म्हणजे प्रोडक्ट जे भाजी वगैरे जे काय असतं, भाजी मंडई पुढे असतं त्याच्या. मी तुमका दाखवते इकडे पण काय काय हा आपण बघूयात. आपण ते गावठी पोहे दिसतात, ते बघा लाल पोहे. अजय कसे आहेत हे लाल पोहे, कसे आहेत ते पोहे? पाहिली 4 मापात. आणि हे वाली कसे आहेत? गावठीच आहेत नाही, गावठी थांबते इले. तर इकडे वांगी सुद्धा असत मस्त. कुळीत पण असत ते बघा. कुळीत कसे आहेत की ह्या? 1 शेर आहे ना, 1 शेर 100 रुपये. साधारण पाऊण किलो बसतात ना बोतू. केळी पण असत. नाचणे कसे? नाचणे 50 रुपये शेर, स्वस्त मग नाचणे. काय म्हणतं हां? एका पायलीत 4 बसतात ना माका. त्याच्यानंतर कोकमाचा हाय रेट झालेलो आता, जवळजवळ 600 रुपयाक गेलेलो असा. ताई ते हे बघूया ना, हार काय आहे का म्हणतात? सुरंगीचे ना, ओवळा. हा, आतमध्ये मधमाशी पण होती बघा बघा. ह्यांका वास भरपूर असता ना ह्यांका, आणि हे ह्यांका नसता वास. ओवळा, एका ओवळा म्हणतात. ओवळाचा गजरो आहे बघा हार. ह्यो किती रुपया? ह्यो ओवळा. आणि हे 40 आणि 50. मस्त ते आबोलीचे हार ते बघा इकडे. हे काजूच्या सीझनमध्ये बोंडू कोणी खाल्ले नसतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे किती रुपया वाटो? 20 रुपये वाटो आहे. आणि एका जर कापून मीठ लावून खालास ना, 1 नंबर लागता. आणि हे फकाचे घरसुद्धा असतात. हे किती रुपये आहेत? 400 रुपये 100 आहेत. हे मिक्स आहेत ना, 4 नंबर आणि 7 नंबर. अच्छा, वेंगुर्ला 4 नंबर 7 नंबर मिक्स 400 रुपये. इकडे जामसुद्धा असं ते बघा मस्त. ती आतमध्ये पण दुकानं असत, बाहेरची दुकानं असत. ती फळाची दुकानं असत ती बघा. या साईडीक पण आणि या साईडीक पण फळाचीच दुकानं असत. परत तिथून बाहेर गेल्यानंतर आपल्या गावठी मिळतं ती बघा दुकानं सगळी. चला, ही सगळी आता दुकानं आपण सगळे रेट काढलेले आहेत. सगळे गावठी आहेत बघा. ह्या एक आपल्या एक वेगळा भोग मिळता. ही करांद्याची कापत ना काकी? किती रुपये आहेत ती? ही एवढी दिसतात ती 20 रुपयाची. ओके ओके. आणि हे भाजीचे फणसाचे घरी हे किती रुपये? 30 रुपयाचे आहेत ते. मस्त. आणि हे पिकलेले आहेत. या मगासपासून तुमका सांगते ना मी, भाजी मंडई. ही भाजी मंडई, या पवनपुत्र भाजी मंडई, जी खाली भाजीची दुकानं असतात ती बघा सगळी. आणि आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपल्या भाजीची दुकानं भरपूर भोग मिळते यात वेगवेगळी. सुरुवातीकच बघा सगळ्या गावठी प्रोडक्टचंच दुकान असं. त्या साईडीक पण सगळी फळं वगैरे असतात गावठीच आहेत. आतमध्ये तुमका सगळ्या गावठीच भोग मिळतेला. एक म्हणजे महत्त्वाचं म्हणजे वेंगुर्ला शहर आहे ना, सुंदर शहर आहे सगळ्यात. स्वच्छतेच्या बाबतीत 1 नंबर असो, 1 नंबर. तर इथून बघूया आपण काय काय आपल्याला मिळता बघता. ही तिरफळा असं ती बघा, ही मस्त तिरफळा. ही माशामध्ये यूज करतात टेस्टसाठी, 1 नंबर. त्यानंतर तिकडे सांडगे मिरची असतात, 2 प्रकारचे वेगवेगळे असतात. ती बहुतेक दहीमधली असते आणि ही विदाऊट दही.
असं काहीतरी असं त्याच्यात आगुळ ते बघा. इकडे चिंच असा, चिंचेचा आंबाट. त्यानंतर ही कोकमा गब्बा किती क्वालिटी कोकमा होती बघा, एकदम आगळ लावलेली आहे बघा. ही 3 प्रकारची वेगवेगळी आहेत की कशी काय माहीत नाही माका, पण वेगवेगळे आहे ते बघा कोकमा. आपण त्याचे सुद्धा रेट काढूया. दादा कसे ते? 150 पाव. 150 पाव म्हणजे 600 रुपये किलो. आणि तिरफाळा तिरफाळा ही शिल्लक आहे विदाउट सील ना ती आपल्या ह्याची आता 100 ग्राम 100 रुपये आणि 100 ग्राम 100 ना ती रुपये. 40 रुपये 100 ग्राम 40. ओके विथ ओके सीड हां 40 रुपये विदाउट ओके. सीडलेस 100 ग्रॅम 100 रुपये असतात बघा, म्हणजे 1000 रुपये किलो जवळपास. त्यानंतर ह्यो आगुळ असा आहे बघा. ही कोकमा 600 रुपये किलो सांगितल्याने काकानी. ह्यो सध्याचा मार्केट रेट असा, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे बघूया अजून काय मोठा दुकान असा भरपूर. एक नंबर. हे कसले आंबे आहेत म्हटलास? कसे आहे ते? ह्याचं रेट काय? सध्या महाग होतं आता तर तो रेट सांगता त्याला तुमचं ब्लॉगच बनवून टाकतो रेट सांगता त्याला. ठीक आहे, आपण रेट नको सांगूया, पण सांगूया काय काय मिळतात. हा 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 अच्छा. इकडे बघूया अजून काय काय प्रोडक्ट आहेत ते. पुढे खूप मोठं दुकान असं आहे. मोठियाला सुद्धा असत. काका म्हणतात आंब्याचे रेट सांगू नको, कारण आंब्याचे रेट सांगितलं असतं मग जरा व्ह्युअर्स ते धडपडतील. म्हणजे सध्याचे रेट हाय असत एवढाच त्यांना म्हणूचा असा. सो पुढे बघूया आपण. त्यासाठी मसाले बिसाले आहेत, पिठी वगैरे गावठी प्रोडक्ट आपले सगळे. इकडे कडधान्य असा मोड काढलेला, हे बघा मस्त मस्त. भाजी मंडळी होई तर अशी सगळा मिळाव आहे एकाच जागेवर. आतमध्ये येल्यानंतर सगळी खरेदी करून, जसा मॉलमध्ये असताना तसा गावठी प्रोडक्ट आपले सगळे आहेत. इकडे भाजीसुद्धा असा ही बघा, हिरवीगार एकदम मस्तपैकी. या साईडला पण असत. खूप दुकानं असतात वरपर्यंत. वरती ती कपड्या बिपड्याची दुकानं असतात, त्यामुळे तिकडे नको, आपण गावठी प्रोडक्टच बघूया काय आहेत ते. मस्त ते बघा. इकडे दुसरा हनुमान मंदिर. मस्त. आपल्याला त्या साईडीक पण जाऊचा मच्छी मार्केटमध्ये. असो जाऊया आपण रस्त्यावरनं. या साईडीक तांदूळ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा उकडे तांदूळ. हा हे पेजेसाठी स्पेशल उकडे तांदूळ. हे लाल पोहे, कुळीत, लाल चवळी, हे कणी. या साईडीक पण तेल असं आहे बघा. सध्या तेल महागा. किती? 600 रुपये लिटर. बाकी हे तेल कसा? खोबरेल तेल ता वेगळा. तुझ्याकडे नाही? तुझ्याकडे नाही खोबरेल तेल? खोबरेल तेल नाही. ती मोठी याला कशी? 50ची 2, 30 रुपये या, 100ची 4. अच्छा. आणि आगुळाचा रेट काय? अगं हे 200 रुपये, हे 100 रुपये 200 रुपये लिटर. सो कणगे सुद्धा असं ते बघा. फक्त करांदे नाहीत आपल्याकडे. करांदे आता खरेच नाही भूक मिळालेत. एका स्टार फ्रूट म्हणतात. बाकी इकडे हे का काहीतरी म्हणतात आता विसरलंय. गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी, पण विसरलंय आता. हां काय काय घेऊ? हां कडू आहेत बरोबर. ही अंडी कशी आहेत काकी? 100 किती? 100 8. एक अंडा कसा? कमेंटमध्ये सांगा. काय कोकमा? 600 रुपये किलो. 600 रुपये किलो जा सगळीकडे रेट. आपल्या गावठीवर पण उपलब्ध असत, पण आपल्याकडे थोडं रेट जरा जास्त आहे, कारण आपल्याकडे अशीच क्वालिटी कोकमा असत. आपल्याला जशी मिळतात तशी आपण घेतो.
आता आमच्या बाजारात मिळतात त्या रेटने मी घेते आणि त्या रेटनेच देते, थोडेसे पॅकिंगचे रेट लावून. एवढा तुमका चेक करूचे असतील तर तुम्ही चेक करू शकतास, खाली कॉन्टॅक्ट नंबर असा. सो चला आता आपण मच्छी मार्केटमध्ये जाऊन बघूया अजून काय काय आपल्याकडे हात ते मच्छी वगैरे. हे बघा मस्त येईल काजू, हे बघा बोंडूचे काजू. काकी ते बोंडूचे काजू कसे दे? 50चे 10. तो नको तो गोड दे. गोडच आहेत ते. आता आंबट होतो. 50, 30 आणि 20 दही बांधून घरगुती असं आहे बघा. चला इथून आता आपण काय करूया, ही फुलं बघा किती मस्त चाफ्याची फुलं, एक नंबर. आणि ह्याचं नाव काय था? रतन आबोली होय ना. ही थोडी वेगळी असतं आणि लालसर असतं, त्या दुसऱ्या आबोलीपेक्षा ही थोडीशी जास्त डार्क पिंक असतं. ही मस्त रतन आबोली. ओके चला इथून आता आपण मच्छी मार्केटमध्ये जाऊया. सागर रत्न मत्स्य बाजारपेठ. इथे काय होता, फक्त पार्किंगचे वांदे होतात बाहेर. सो आतमध्ये आपण जाऊया आणि बघूया. मच्छी मार्केट ह्या सगळ्यात मोठा मच्छी मार्केट हा या. म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुमका सांगितलेलं आहे की सगळ्यात मोठा मच्छी मार्केट वेंगुर्ल्याचा असा. सो आतमध्ये जाऊन तुमका मी दाखवते किती मोठा असा. अंधेरीच्या तिकीट काउंटरला जेवढं असा ना रेल्वे स्टेशनला फॅन, तेवढं मोठं फॅन लावलं असं. म्हणजे मच्छी मार्केट किती मोठा असं बघा. वरती त्याचे सगळे चिकन शॉप, चिकन मटनवाले वरती असत आणि खाली सगळे मच्छी मार्केट असत, मच्छी मार्केटवाले. आणि कोलंबी बघा किती मोठी आहे ती, जबरदस्त असा. ह्यांचे रेट काढण्यात काही अर्थ नाही, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळे रेट असतात आणि सिजनेबल रेट बदलत असतात. त्याच्यामुळे मी तुमका फक्त दाखवते, नेत्रसुख घ्या. कसले कसले मासे आहेत ते बघा. काय नको तू. हो बघलंय ती. कशी आहे ती प्लेट? 500 रुपये. कशी आहे ती प्लेट? 350. मी 500 म्हटले म्हणून 350 म्हटले ना. कसे आहेत ते? 100 ना. हे स्वस्त असत आणि मोठे असत. कशी आहेत ती? तुमच्याकडे किलोवर, त्यांच्याकडे प्लेटवर मिळतात. खायची निवतीची का आपली? निवतीची मालवणची का निवतीची? मी पण मालवणचंच आहे. थांब जरा बघतोय तरी, फिरतंय वाय जरा. व्हिडिओ करते. हय मोठे मासे आहेत बघा. सुरमई असत, करली असा, सुंगटा. आपण हे चिंगळा म्हणतो ना किंवा कोलंबी म्हणतो, ह्यांच्याकडे सुंगटा म्हणतो. हे पण प्लेटवर लावलेले असते बघा, करली. आणि या साईडला मोठे मोठे मासे असत. बघूया, हे सगळं कवकवाड झालेलो आहे. फिश लवर कोण जर असत ना तर हय येऊनच त्याचा पोट भरात. एवढं वास येता माशाचं. हे मोठी पापलेट आहेत. एक नंबर. यांची काय भांडणं झाली? इकडे पण मोठे मासे आहेत बघा. कापणारे आहे तिकडे, कापणारे. तुम्ही जर तिकडे मच्छी खरेदी केलास ना तर इकडे तुम्ही कापून घेऊ शकतास. ते कापूचे रेट वेगळे लावतले आणि तुमका कापून देतले इकडे. चला मच्छी मार्केट तुमका मी दाखवलंय. आता आपण बाहेर जाऊया.
प्रॉब्लेम फक्त वेंगुर्ल्यात एवढंच हा पार्किंगचो. बाकी वेंगुर्ला एक नंबर शहर. मला सगळ्यात आवडता शहर माझा वेंगुर्ला शहर असा. हे बघा पार्किंगचा फक्त प्रॉब्लेम आहे बाजारपेठेत आणि दुसरं ऑप्शनच नाही काय, कारण ह्योच मुख्य रस्तो म्हणजे मेन रोड ह्योच असा. सो आता आपली गाडी पुढे पार्किंग केलेली असा, तिकडे आपण जाऊया. आणि ह्यो व्लॉग आता तुमका मी पूर्ण बाजारपेठ दाखवले, कवर केलं आहे. जेवढा गावठी असताना तेवढा फोकस केला. बाकीचा काय तुमका खय पण मिळता, ऑनलाईन पण मिळता, इतर बाकी खय कुठच्या शहरात मिळता. पण जर कोकणात जर ओरिजिनल जे प्रोडक्ट कोकणी गावठी प्रोडक्ट असत ते तुमका कोकणातच येऊन खरेदी करूचे लागतले, आणि ते सुद्धा आपल्या कोकणातल्या आठवडी बाजारांमध्ये. मित्रांनो मी इले आता खाली बंदरावर. वेंगुर्ल्याचा बंदर आपल्या पुढे असा, तुमका आपण मी दाखवतोय. ह्यो वॉकिंग ब्रिज असा जो तिकडे जाता म्हणजे बीचवर जाता वेंगुर्ल्याच्या. तर तिथून पण आपण त्या दर्शन घेऊ शकतो. वरती त्याच्या लाईट हाऊस असा, तिकडे वेंगुर्ला बंदर आणि ह्यो वॉकिंग ब्रिज असा. तुम्ही इकडे ना फोटोशूटला वगैरे जर इलास ना तर एक नंबर स्पॉट असा ह्यो. खाली त्याच्यानंतर तुमका म्हणजे ते फिरवणारे बोटीसुद्धा असत, कायाकवाले पण असत. ते बघा भरपूर असत इकडे बोटीवाले वगैरे. तर तिकडे जाऊन तुमका मी दाखवते दोन्ही साईडचो नजारो. ते तुमका बोटी दिसतं ते बघा. त्यानंतर ते कायाकवाले सुद्धा असत समोर. आपण मग अशी होतो तिकडे मार्केटमध्ये, समोर पण कायाकवाले असत. ते बघा कायाकवाले सगळीकडेच झाले आहेत म्हणा. सो त्याच्यानंतर खाली ह्यो जो पॅसेज आहे ना ह्यो दिसता, तो इथून चलत जाऊ शकतो आपण. इथून तसे सरळ चलत जाऊ शकतो तिथपर्यंत. तो आपला लाईट हाऊस असा ताजा दिसताना, तर लाईट हाऊस असा तर वेंगुर्ला बंदर असा. कळला? इकडे तुमका लिलाव वगैरे ना खाली संध्याकाळचं तिकडे असता. मी कधी येऊक नाही ह्या लिलावाक, पण एकदा नक्कीच येतलं हे का. मित्रांनो आजचा वेंगुर्ल्याचा बाजार मी तुमका दाखवतो प्रयत्न केला आहे. गावठी प्रोडक्ट स्पेशली आपण फोकस करतो सगळीकडचे, आणि जे तुमका अगोदर मी दाखवले ना प्रोडक्ट तेच पुन्हा एकदा म्हणजे जे बाजार तुमका मी दाखवलेले ह्या आपल्या सिरीजमधले परत एकदा आपण कवर करतलो. कारण आपण ते वेगळ्या सीझनमध्ये केलं, कुठच्या पावसात केलं, कुठच्या थंडीत केलं. आता ह्या आपल्या मे महिन्याच्या सीझनमध्ये पुन्हा एकदा सगळे बाजार कवर करूचे. आजचो ह्यो ब्लॉग होतो, आजचो बाजार होतो. तुमचं कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून तुमका काय बघू आवडत ह्यासुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही बघितलेले जे प्रोडक्ट होते बाजारातले ते जो तुमका ऑल ओव्हर इंडियामध्ये ऑर्डर करूचे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर असा, तुम्ही मेसेज करा आणि चेक करा प्राईस लिस्ट, प्रोडक्ट लिस्ट. तर तुमका कुठे पण ऑल ओव्हर इंडियामध्ये मिळू शकते. सो असंच एकदा परत आपण ब्लॉग करतलो. पण त्याच्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर जर कोण नवीन पाहुणे मंडळी असतील तर नक्की सबस्क्राईबचा बटन दाबा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.